दादूच चॅनल सबस्क्राईब केलंच नाही, मग बेगीन कशी बाजूची घंटी बी वाजू. आई एकविरा दिला देव खंडेराला वंदन करून मी दुर्गेश भोईर तुम्हाला सर्वांचं आपल्या मी ऐकूमध्ये अतिशय मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण पाहणार आहोत मस्त की चटपटीत चिकन पेटा ऑइल फ्राय. पाहूयात या रेसिपीसाठी काय काय साहित्य आपल्याजवळ. आजच्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे 1 किलो चिकन पेटा, 2 चमचे आले लसूण पेस्ट, गरजेनुसार चाट मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा हळद, 1 चमचा सिक्रेट कोळी मसाला, अर्धी फोड लिंबाची आणि चवीनुसार मीठ. पाहिलेत ना किती मोजकेच साहित्य आहे ना. ही रेसिपी मित्रांनो खूप साधी सोपी आहे. हो, पण साधी सोपी जरी असली तरी हिच्या साधेपणावरती जाऊ नका, कारण या डिशची एक खासियत आहे. तुम्ही जर या चिकन पेट्याचा एक तुकडा जर फस्त केला तर बाकीचे 5-6 तुकडे कधी फस्त होतील हे तुम्हाला सुद्धा माहिती नाही पडणार. चला तर मग पटकन आपण कृतीला सुरुवात करूया. मी इथे चिकन पेट्यांच्या पीसेसना चांगल्यापैकी 2-3 पाण्याने मस्तपैकी वॉश करून घेतलेला आहे. वॉश केल्याच्या नंतर त्याला किचन टॉवलच्या साहाय्याने मस्तपैकी कोरडं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर फोकच्या साहाय्याने सर्व बाजूनी थोडं थोडं प्रेक करून घ्यायचं, म्हणजे टोचून घ्यायचं आहे. त्याने आपली 2 कामं सहज होतील. एक तर टोचून घेतल्याने हा जो काही छोटा मोठा मसाला बनवणार आहे ह्याच्यासाठी तो चांगल्या प्रकारे आतमध्येपर्यंत मुरेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे फडफडत्या तेलामध्ये मस्तपैकी ते फ्रायसुद्धा होतील. चला तर मग सुरुवातीला आपण ही जी आलं लसणाची पेस्ट आहे ती यामध्ये घालूया. त्यानंतर हळद, सिक्रेट कोळी मसाला, चवीनुसार मीठ, त्यानंतर लिंबाचा रस, मिक्स करून घ्यायचं आहे. चला, हे जे चिकन पेट्याचं मिश्रण आहे चांगल्यापैकी मसाल्यामध्ये एकजीव झालेलं आहे. आता ह्याला आपण 30 मिनिटासाठी बाजूला मस्तपैकी मुरवत ठेवूया. म्हणजे जो काही आपला मसाला आहे तो आपण जे फोकच्या साहाय्याने ह्याला मस्तपैकी टोचून घेतलेला आहे त्या आतमधल्या भागापर्यंत चांगल्यापैकी सेट होईल आणि त्यानंतर जे चिकन पेटा ऑइल फ्राय खायची मजा आहे ना, एक नंबर. चला आता आपण याला बाजूला ठेवून घेऊया. आपलं चिकन मस्तपैकी या मसाल्यामध्ये चांगल्यापैकी सेट झालेलं आहे आणि मी इथे कढईमध्ये चांगलं तेल देखील मस्तपैकी चांगलं तापवून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक एक करून हे जे चिकन पेट आहेत चांगले डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. साधारण 10 मिनिटांनी आपण यांना काढून घेणार आहोत, कारण 10 मिनिटामध्ये चांगले मस्तपैकी हे असे थोडे वरून क्रिस्प झालेले तुम्हाला दिसतील. हे बघा, हे असे आहेत ना, थोडा लालसर रंग वगैरे झालेला दिसतो आणि मग समजून जायचं की हे मस्तपैकी आतमधूनपर्यंत चांगले शिजलेले आहेत.
यावर जाईल आता थोडासा चाट मसाला, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे एक लिंबू. आहे ना झटपट रेसिपी, चाकणाला जर एक नंबर. आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. मित्रांनो, मी आहे कोली, तुम्ही आता फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम या सोशल साईटवरती सुद्धा फॉलो करू शकता. अशा छान रेसिपींसाठी आता व्हिजिट करा स्क्रीनवर आलेल्या वेबसाईटवरती. आजच्या रेसिपीवर आपण इथेच थांबणार आहोत, पण लवकरच अशी छान रेसिपी घेऊन तुमच्यासोबत धमाल करायला पुन्हा येणार आहे. तोपर्यंत तुम्ही आजची रेसिपी ट्राय करायची आहे. रेसिपी ट्राय करून झाल्याच्यानंतर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली खाली कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि हो, रेसिपी ट्राय केल्याच्यानंतर त्या रेसिपीचे म्हणजे तुमच्या डिशचे छान छान फोटोग्राफ्स मला इंस्टाग्राममध्ये टॅग करायला सुद्धा विसरू नका. चला पुन्हा भेटूया अशीच एक सुंदर रेसिपी घेऊन. धन्यवाद.